नमस्कार. आज आपण झणझणीत अशा मिसळ पावची रेसिपी बनवणार आहोत. खूपच टेस्टी असा हा एक नाश्त्याचा प्रकार आहे. तर यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे कडधान्य वापरून ही कटाची आमटी केली जाते आणि यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचं फरसाण घालून मिसळ सर्व्ह केली जाते. बऱ्याच ठिकाणी मिसळमध्ये पोहे त्याच प्रकारे बटाट्याची भाजी देखील घातली जाते. तर आजची मिसळ पावची रेसिपी आपण वेगवेगळे मसाले घालून बनवणार आहोत. तर खूपच टेस्टी आणि चटपटीत तिखट झणझणीत आजची ही रेसिपी होणार आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. व्हिडिओ जर आवडल्यास लाईक करून सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. आजचा व्हिडिओ सुरू करूया. तर मिसळ पाव म्हटलं की कट असा हा तिखट झणझणीत असला पाहिजे. तर त्या कटासाठी जे आपण मसाले बनवणार आहोत परफेक्ट प्रमाणासहित तो मसाला आपल्याला जमला पाहिजे. जर तो मसाला आपला परफेक्ट जमला तर आपला मिसळ पाव कुठेहीच फसत नाही आणि या मिसळ पावची वाहवा होते. तर इथे मी एक मोठा आकाराचा उभा चिरून घेतलेला कांदा तेलामध्ये घालून घेतलेला आहे आणि ह्या कांद्याला आपल्याला सोनेरी रंगावरती भाजून घ्यायचंय. बाहेर कुठेही गेलो आणि तिखट झणझणीत असा नाश्त्याचा प्रकार जर खायचा असेल तर सर्वात पहिलं मिसळ पाव ही रेसिपी आपल्या डोळ्यासमोर येते. तर आता हा कांदा पाहू शकता, कांद्याचा थोडासा रंग बदललेला आहे. तर आणखीन थोड्या वेळ आपण हा कांदा भाजून घेणार आहोत आणि बऱ्यापैकी हा कांदा सोनेरी रंगावरती करून घेणार आहोत. तर हा कांदा भाजतच आहे. यामध्येच आता मी एक मध्यम आकाराचा टोमॅटो घालून घेतलेला आहे आणि या टोमॅटोला देखील आपण या कांद्यासहित भाजून घेणार आहोत. मिसळच्या कटाची चव हे त्यामध्ये वापरत असणाऱ्या मसाल्यांवर अवलंबून असते. त्याचप्रकारे यामध्ये आपण कांदा कशा प्रकारे भाजून घेतलेला आहे यावर देखील मसाल्याची चव म्हणजेच मिसळची चव अवलंबून असते. तर कांदा व्यवस्थित तुम्ही सोनेरी रंगावर भाजून घ्या. उत्तम अशी चव तयार होणार आहे. यामध्येच आता मी 9 ते 10 लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत. त्याचबरोबर 1 इंच आलं घालून घेतलेलं आहे आणि हे सर्व आपण कांद्यासोबत भाजून घेणार आहोत. आता यामध्येच आपण सुकं खोबरं घालून घेणार आहोत. तर सुकं खोबरं मी इथे बारीक चिरून घेतलेलं आहे आणि जवळपास अर्धी वाटी हे सुकं खोबरं वापरलेलं आहे. तर पाहू शकता. तर हे सुकं खोबरं मी आधी भाजून घेतलं होतं. पुन्हा आपण या मसाल्यामध्ये थोडंसं आपण भाजून घेऊया. सर्व मसाले व्यवस्थित मंद ते मध्यम आचेवरती आपल्याला भाजून घ्यायचे. आता पाहू शकता या मसाल्यातून छान असा धूर निघत चाललेला आहे. कांदा देखील खूप छान मस्त असा भाजला गेलेला आहे. टोमॅटो मऊ पडलेला आहे आणि खोबरं देखील भाजून झालेलं आहे. याला आपण काढून घेऊया. याच पॅनमध्ये आता गरम मसाले घालणार आहोत अख्खे. तर इथे मी 2 तेजपत्त्याची पानं घालून घेतलेली आहेत. थोडंसं दगडफूल घालून घेतलेलं आहे. त्याचबरोबर यामध्ये अर्ध चक्री फूल घालून घ्यायचंय. एक मोठी वेलची, मसाला वेलची घालून घ्यायची आपल्याला. त्याचबरोबर एक लहान वेलची घालून घेणार आहोत, ज्याला हिरवी वेलची आपण म्हणतो. त्याचबरोबर 4 लवंगा घालून घेणार आहोत. यामध्ये 4 काळी मिरी घालून घेतलेली. यामध्ये 1 इंच दालचिनीचा तुकडा घालून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा हे प्रमाण 5 ते 6 माणसांच्या मिसळीसाठी आहे. त्यामुळे गरम मसाले आपण घालत असताना त्याचं प्रमाण इतकंच घ्यायचंय. यामध्ये मी 2 बेडगी मिरची वापरलेली आहे. त्याचबरोबर 1 चमचा धने वापरलेले आहेत. तुम्ही इथे बेडगी मिरची किंवा काश्मीरी लाल तिखट देखील वापरू शकता. खूप छान असा कटला कलर येतो. आता यामध्ये जवळपास पाऊण चमचा जिरं घालून घेतलेलं आहे आणि पाव चमचा बडीशेप घालून घेतलेली आहे. आता सर्व मिसळची चव या मसाल्यामध्येच लपलेली आहेत आणि हे सर्व मसाले आपल्याला मंद आचेवरती व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. हे मसाले व्यवस्थित भाजून झालं की या सर्व मसाल्यांची कांदा, टोमॅटो, खोबऱ्याबरोबर एक फाईन अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे आणि पेस्ट ही अगदी मऊ अशी तयार करणं गरजेचं आहे. तर याला आता मी काढून घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून याची मस्त अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. तर हा झाला आपला मिसळीसाठी तयार होणारा मसाला. आता याच पॅनमध्ये मी इथे कडधान्य वापरलेले आहेत आणि कडधान्यामध्ये इथे मटकी आणि थोडेसे मूग आहेत, ज्याला आपण मोड आणून घेतलेले आहेत. आता हे मोड आलेले कडधान्य आपल्याला मंद आचेवरती हलकेसे भाजून घ्यायचे आहेत. मिसळमध्ये जर तुम्ही मटकी वापरणार असाल तर त्याला हलकसं भाजून घ्या. त्यामुळे या मिसळला खूप छान अशी चव येते. किंवा चणे आणि जर वाटाणे घालत असाल तर त्याला भाजण्याची गरज नाही. तर आता आपण मंद आचेवरती हे सर्व व्यवस्थित भाजून घेणार आहोत. बऱ्यापैकी हे भाजून झालेलं आहे, पाहू शकता. तर 3 ते 4 मिनिटासाठी मंद आचेवर भाजून झालेलं आहे हे. याला काढून घेऊया. दुसऱ्या पॅनमध्ये इथे मी तेल घालत आहे. आता
मिसळ म्हटली की त्याला हा कट मस्त पाहिजे. तर्रीदार मिसळ असेल तर खाण्यासाठी मस्त अशी मजा येते. तर यामध्ये जवळपास मी 3 चमचे तेल घातलेलं आहे आणि या तेलामध्ये आपण तयार करून घेतलेल्या मसाल्याची पेस्ट घालून घेतलेली आहे आणि हा सर्व मसाला आपल्याला तेल सुटेपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. हा मसाला लवकरात लवकर भाजावा यासाठी आपण यावरती 1 ते 2 मिनिटासाठी झाकण ठेवून घेणार आहोत. झाकण ठेवल्यामुळे हा मसाला आतल्या आत खूप छान अशा पद्धतीने शिजतो. त्याचबरोबर मसाला लवकरात लवकर तेल सोडायला लागतो. तर यावर आता मी 2 ते 3 मिनिटासाठी झाकण ठेवून घेत आहे आणि गॅसची आच इथे मी मंद करून घेतलेली आहे. 2 ते 3 मिनिटानंतर पाहू शकता की मसाल्याने तेल सोडलेलं आहे. पुन्हा एकदा हा मसाला आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आता हा मसाला व्यवस्थित भाजत आहे. यामध्ये आता मी 1 चमचा लाल तिखट घालून घेत आहे. हे फक्त लाल मिरचीचं तिखट आहे. यामध्ये कुठलाही मसाला वापरलेला नाही आणि या लाल मिरचीच्या तिखटाला आपल्याला या मसाल्यामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तर मसाले आधीच घातले होते त्यामुळे परत एक्स्ट्रा मसाला घालण्याची गरज नाही. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. त्याला देखील व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मस्त असा मसाल्याचा खमंग सुगंध सुटलेला आहे आणि यावरूनच कळतंय की आपली मिसळ ही खूपच तिखट, झणझणीत आणि चटपटीत अशी होणार आहे. तर यावर पुन्हा मी 1 ते 2 मिनिटासाठी झाकण ठेवून घेतले. 1 ते 2 मिनिटानंतर पाहू शकता मस्त असं मसाल्याने तेल सोडलेलं आहे. आता हा मसाला फ्राय करून तयार आहे. पुन्हा याला एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपण भाजून घेतलेली मूग आणि मटकी घालून घेणार आहोत. आता ही भाजून घेतलेली मूग आणि मटकी या मसाल्यामध्ये 1 ते 2 मिनिटासाठी व्यवस्थित मंद आचेवर परतून घेणार आहोत. खूप छान अशी ही मटकीची मिसळ तयार होते. अगदी तुम्ही जर तयार करून बघाल तर तुम्हाला नक्कीच आवडेल आणि पुन्हा पुन्हा अशा प्रकारची मिसळ बनवून खाल ही माझी खात्री आहे. तर याला व्यवस्थित मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण पाणी घालून घेणार आहोत. तर इथे पाणी आपल्याला गरम घालायचं आहे. गरम पाणी घातल्यामुळे खूप छान असा मिसळला कट येतो. तर पाहू शकता आपल्याला किती कन्सिस्टन्सी हवी आहे त्या प्रमाणामध्ये आपण पाणी घालून घ्यायचंय. आता मूग आणि मटकी आपण भाजून घेतलेली होती त्यामुळे त्याला शिजायला जास्त वेळ लागणार नाही. 4 ते 5 मिनिटांमध्ये आता ही मिसळ तयार होणार आहे. व्यवस्थित एकदा आपण याला मिक्स करून घेणार आहोत आणि यावरती आता आपण झाकण ठेवून 4 ते 5 मिनिटांसाठी मंद आचेवर शिजू देणार आहोत. तर यावर आता मी झाकण ठेवून घेत आहे. तर बरोबर 5 मिनिटानंतर मी झाकण काढून घेतलेले आहे. पाहू शकता खूप छान असा या मिसळला कट आलेला आहे. याला व्यवस्थित मी मिक्स करून घेतलेलं आहे. जर यामध्ये आपण थंड पाणी घातलं असतं तर कदाचित इतका छान कट आला नसता. तर आपण मटकी शिजली आहे की नाही पाहूया. शिजलेली आहे मूग आणि मटकी. गॅस इथे आपण बंद करून घेणार आहोत. आता यावर आपण बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घेऊया. तर तयार आहे मटकीचा रस्सा जो आपण मिसळसाठी वापरणार आहोत. हा मटकीचा रस्सा तुम्ही भाताबरोबर देखील खाऊ शकता. तर मस्त गरमागरम असा हा मटकीचा रस्सा तयार आहे मिसळसाठी. तर यावर मी बऱ्यापैकी कट घातलेला आहे. तुम्हाला कट जर अधिक हवा असेल तर तुम्ही तेलाचं प्रमाण यामध्ये वाढवू देखील शकता. तर यामध्ये मी एका बाजूला मटकीचा रस्सा घालून घेत आहे. तर बऱ्याच ठिकाणी बटाट्याची भाजी, पोहे, त्यावर हा रस्सा आणि मग फरसाण घालून त्यावर कच्चा चिरलेला कांदा घातला जातो. तर आता आपण इथे हे सर्व नाही घालणार आहोत. फक्त मटकीचा रस्सा वापरलेला आहे आणि यावर आता मी बऱ्यापैकी फरसाण घालून घेत आहे. तर बऱ्याच वेळा फरसाण हे भेसळयुक्त मिळतं. जर परफेक्ट आणि उत्तम अशी मिसळची जर चव हवी असेल तर फक्त चण्याच्या डाळीपासून म्हणजेच बेसन पिठापासून तयार होणारं फरसाणच यामध्ये वापरा. तर खूप छान अशी परफेक्ट मिसळची चव तुम्हाला मिळेल. तर यावर मी आता थोडासा बारीक चिरून घेतलेला कांदा घालून घेतलेला आहे. थोडीशी यावर पुन्हा आपण कोथिंबीर घालून घेणार आहोत आणि लिंबाशिवाय तर ही मिसळ अपूर्ण आहे. तर बाजूला मी पाव त्याचबरोबर चिरून घेतलेला कांदा, लिंबू ठेवलेला आहे. तर तयार आहे झणझणीत चटकदार अशी मिसळ. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. पुन्हा भेटूया नवीन एका इंटरेस्टिंग रेसिपीसही. तोपर्यंत बाय.